नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर। बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत। तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राइब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील। चला तर व्हिडिओला सुरुवात करूया। बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवकाली 40 क्विंटल, किमान दर 7100 रुपये, कमाल दर 7400 रुपये, सर्वसाधारण दर 7250 रुपये। पुढील बाजार समिती नांदुरा आवकाली 20 क्विंटल, किमान दर 3801 रुपये, कमाल दर 4730 रुपये, सर्वसाधारण दर 4730 रुपये। पुढील बाजार समिती खिली आवकाली 30 क्विंटल, किमान दर 4050 रुपये, कमाल दर 4700 रुपये, सर्वसाधारण दर 4375 रुपये। जात आहे चाफा हरभरा। पुढील बाजार समिती मलकापूर आवकाली 65 क्विंटल, किमान दर 3700 रुपये, कमाल दर 4700 रुपये, सर्वसाधारण दर 4450 रुपये। जात आहे चाफा हरभरा।